नमस्कार मंडळी, मी कोकणकर कल्पेश आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत करीत आहे. कसे आहेत मंडळी? मजेत ना? मजेत असायलाच पाहिजे. तर मंडळी, मी सध्या आता एक ब्लॉग टाकला होता आमच्या शाहिशाच्या बर्थडेचा. त्याला तुम्ही दिलेल्या भरपूर प्रतिसादाबद्दल तुमचं मी मनपूर्वक अभिनंदन करीत आहे. तर मंडळी, आता सध्या कोरोना काळ चालू आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी आपली काळजी घ्यायलाच पाहिजे. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की मास्क हा तुम्ही यूज करायलाच पाहिजे कुठेही बाहेर जाताना. मास्कशिवाय बाहेर पडू नका मंडळी, तुम्हाला हीच माझी विनंती आहे. आणि शक्यतो गरम पाणी प्यावे तुम्ही. गरम पाण्याव्यतिरिक्त तुम्ही हळदीचं दूध पण पिऊ शकता, वरतून तुम्ही काढे घेऊ शकता. आणि शक्यतो कुठे इतर हात लागला तर सॅनिटायझरचा वापर करा तुम्ही, हे तुम्हाला सांगू इच्छितो. आणि तुमची दिवाळी कशी गेली हे तुम्ही मला सांगू शकता माझ्या ब्लॉगच्या कमेंटमध्ये. आता थंडीचा काळ सुरू होत आहे, त्याच्यामुळे आपल्याला जास्त काळजी घेणे आवश्यक आहे. थंडीमध्ये कोरोनाचे विषाणू जरा जास्त प्रमाणात विकसित होतात असं ऐकण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे आधी तुम्ही भरपूर काळजी घ्या तुमची, शक्यतो प्रवास टाळा. आणि कोकणकर कल्पेश, माझं पूर्ण नाव आहे कल्पेश विजय राणे. माझं गाव आहे वैभववाडी आचिरने मधलीवाडी. तर मी तुमचा भाव असं आहे, तुमच्या भावाला सपोर्ट करूचा असा तुमका. आता तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात ते मला सांगता, तुम्ही सांगा तुम्ही तुमच्या माध्यमात. प्रॉपर मला मालवणी येत नाही तरी पण मी ट्राय करतो, कारण माझी वाक्षा मालवणी. तर मंडळी, आज मी लिंबू सरबत बनवणार आहे. तर मी कोणत्या प्रकारे बनवतो हे तुम्ही बघा. सर्वप्रथम आपण लिंबू कापून घेतलेले आहेत. आपण घेणार आहोत ग्लास, असा मी धुवून घेत आहे. तर घेत आहोत आपण पाणी. तर सर्वप्रथम आपण लिंबू पिळून घेऊया आपल्या ग्लासामध्ये. लिंबूचा वापर आपण रोज करू शकतो मंडळी, हे आपल्या शरीरासाठी योग्य आहे. अर्धा लिंबू मला खूप झाला आहे, त्याच्यामुळे अर्धा लिंबूच मी बनवत आहे. आता घेऊया आपण साखर. तुमची साखर पुरेशी. घेऊया आपण मीठ चवी पुरत. चिमटीभर मीठ पुरेस आहे. आता एक वेगळा पदार्थ आपण टाकत आहोत याच्या. हा एव्हरेस्टचा चाट मसाला अनोखा आनंद देऊन जातो सरबताला. तर हा एव्हरेस्टचा चाट मसाला पाणी घेऊया. हे आहे शुद्ध पाणी. तर चमच्याने आपण ढवळून घेऊया.
उन्हाळ्यात सरबत म्हणजे एकदम सही आहे. आपलं तयार झालेलं आहे लिंबू सरबत, स्पेशल लिंबू सरबत. टेस्ट करूया. सही है, ऑसम, डिलिशियस, चांगलं बनलं आहे. लिंबू सरबत येतं म्हणजे मला करता. तर मंडळी कसा वाटला तुम्हाला माझा आजचा लिंबू सरबतचा ब्लॉग हा मला आपण सांगू शकता कमेंट थ्रू. आणि तुमच्या भावाला नेहमीच तुम्ही सपोर्ट करत राहा. माझं चॅनलचं नाव आहे कोकणकर कल्पेश. त्याला तुम्ही लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. आणि ती बाजूची घंटा वाजवत राहा गाववाल्यानो कधी पण. तुमच्या भावाक सपोर्ट हवा. चला बाय.